नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे दिवस 2 मध्ये. आज दिवस दुसरा आहे, तर बघूया आज काय ॲक्टिव्हिटी झाल्या. आता आंघोळ वगैरे झाले फ्रेश. तर आता पहिलं देवाच्या पाया पडून घेऊ. तर दिवस दुसरा आपला चालू झालेला आहे. तर झाले, देवाच्या पाया पडलेलं आहे. तर आता थोडं आपण किचन क्लीन करून घेऊया आणि मग बघू नाश्त्याचं काहीतरी, आणि बघू दिवसभराची ॲक्टिव्हिटी. जॉबला पण जायचंच आहे, सॅटर्डे तरी पण सेकंडला सुट्टी असते. तर चला किचन क्लीन करू. चलो अभी किचन क्लीन करतो आपण. बायको बघते माझी हळूच. झालेलं आहे आपलं किचन क्लीन करून. तर आता थोडं तुझे काम तोपर्यंत एडिटिंग करू. दिवस पहिल्याचा ब्लॉग नसेल बघितला तो ब्लॉग नक्की बघा. तर बघूया आता दिवसभरात काय काय होतं ते. तर झालं रेडी. आज सॅटरडे, थोडं कॅज्युअल. तर जॉबला जातो, येतो, संध्याकाळी भेटतो. हो काहीतरी करू ॲक्टिव्हिटी, कंटेंट वगैरे शूट करू. थोडे कंटेंट कमी झाले आपले, आताचा प्रयत्न करूया. तर आता जॉबला सगळ्या ऑफिसला जायचे. ऑफिसवर डेली ब्लॉगमध्ये काय म्हणजे हेच असं दिवसमध्ये काय वगैरे, संडे वगैरे म्हणा, कधी फिरायला, यामध्ये काहीतरी चेंजेस असेल तर जाऊ बघूया. आणि आल्यानंतर बघूया काहीतरी करू, वेगळ्या ॲक्टिव्हिटी, कंटेंट शूट करू. नक्कीच डेली तेच बघू मग म्हणता येईल. तर तुम्हाला काय बघायला आवडेल ते पण सांगा कमेंटमध्ये. तर आलेलो आहे थांबा जॉबवरनं घरी. काय करते करते काय? 2 आहे तिथं. मग डबलच हातात ते कर चालू करते. अरे तू मदत कर. मी काय टाकू? नको रे, असं बोललो. ते नाही जाऊ लावले ना, मग मला नाही आवडत ते कॅमेरा. अरे वा, डान्स करणार आता आहे. जॉबवरनं घरी आलोय, तर उद्या नाश्त्याची तयारी. आपल्या सँडविच बनवायची. हे बघा, सँडविच बनवायचं. याची तर रेसिपी ऑलरेडी आपल्या व्हिडिओमध्ये आहे, चॅनलमध्ये आहे आपल्या. तर बघायचं असेल तर इथं आय बटनवर जाऊन क्लिक करा, पूर्ण रेसिपी आहे. आता आपण थोडं बनवून घेऊ, म्हणजे उद्या डायरेक्ट आपण टोस्ट करून खाऊ शकतो. तर चला आता बनवूया फटाफट. कोण बनवतोय? ऋतू आणि मध्ये मध्ये मम्मी. वाह वाह मम्मी वाह, क्या काम किया है आपने. लाइट
मी का आम्ही इथनं हुशार, चांगलं हुशार. करते हो. चला चला स्टार्ट करूया. फायनली सँडविच बनवून झालेलं आहे. तर भरपूर असे सँडविच बनवलेले आहेत मी एकट्याने. काय बघते का, तिने पण बनवले. मम्मीने थोडीशी हेल्प केली कारण की मम्मीने तिकडे बनवत होती. हा, आळू वड्या बनवत होती. काय म्हणायचं तुला, माईक मध्ये बोल. हॅलो, माईक चेक, माईक चेक, माईक बोल. माईक चेक. छान आहे ना, नवीन स्टाईल झालंय. नवीन तर स्टँड आहे मोबाईल. काय नाही का, मला वाटलं माईक. काय स्पेशल, काय आळूवडी स्पेशल आहे. बाकीचं काय नाही. कारलं फ्राय कारलं फ्रायची आहे रेसिपी पण. आहे ना, परत बघू दे ना. हा. परत बघू दे. हे बघा, ही आईस्क्रीम शोधते वितळले का. हे बघा, हे बघा. ते कारलं फ्राय हा. याचा पण ब्लॉग आहे. साईडला. ओके, तुम्ही जावा, थांबा बघू द्या. हा, तर चला आता काय बोलते, बघू काय फ्रीज मध्ये काय ठेवायचं. म्हणून मी उघडून आली ओके काय? ओके ओके. तर दिवसाची एंड आईस्क्रीमने. द्या इकडं. दाखव. अर्धा खाऊन झालं, वरती झाकण मारून दिलेस ना. हा, हे बघ, मी अजून ओपन नाही केलाय. तुम्ही टी शर्ट नाही घातलंय मला सांगू नका. तर दिवस दुसरा पण संपलेला आहे. ओके, तर भेटू आपण दिवस 3 मध्ये. उद्या आहे लहान मुलांच्या मॅचेस, बघू आपण. पूर्ण हे तिला झालंय. पण घेऊन पूर्ण झाले. तेच की मग देऊ प्लेट तर- करून द्यायचे जरा हे. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.